नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण गरोदरपणात किंवा बाळंतपणात वाढलेलं वजन कसे कमी करावं, त्यासाठीचे आहार कसा असावा, तसेच बाळाच्या विकासातही भरपूर सारे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत। परंतु वजन कमी करत असताना कोणकोणत्या विशेष गोष्टींची काळजी घ्यायला हवी किंवा त्यामधली जी बेसिक कन्सेप्ट आहे ती काय असायला हवी याबद्दल आज आपण माहिती पाहूया। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका। चला तर मग आपण सुरुवात करूया। हा माझा दिवसभराचा दिनक्रम आणि आहार माझ्या उठण्याच्या आणि कामाच्या वेळेवर तयार केलेला आहे। तुम्ही तुमच्या वेळेनुसार यातील वेळा पुढे किंवा मागे करू शकता, परंतु दिवसभरात आहार हे सगळे पदार्थ आलेच पाहिजेत आणि संध्याकाळचे जेवणही 8च्या अगोदरच झाले। आहारात काय खाणं टाळावं? जास्त फॅट आणि कॅलरीज युक्त आहार झपाट्याने वजन वाढवतो, त्यामुळे आहारात असे पदार्थ खाणं आवर्जून टाळावं। म्हणजे तळलेले पदार्थ, जास्त तुपकट, तेलकट, साखरयुक्त, मैद्याचे पदार्थ, बेकरी प्रोडक्ट, जास्त तेलयुक्त भाज्या, जास्ती गोड फळे म्हणजे पपई, आंबा, टरबूज, चिकू, मिठाई, भात असे पदार्थ आहारात घेणं टाळा। दूध आणि दुधाचे पदार्थ म्हणजे साय, लोणी आणि तूप वगळून दही, ताक, पनीर असे पदार्थ साखर न घालता आपण खाऊ शकतो। फळे जसे की सफरचंद, अंजीर, द्राक्ष, संत्री, मोसंबी, डाळिंब अशी फळे खाऊ शकता, परंतु जास्त गोड म्हणजे केळी, आंबा, चिकू, पपई, टरबूज अशी फळं आहारात खाऊ नका। भरपूर भाज्या, पालेभाज्या जास्त खाव्या। कमी तेल आणि कमी शेंगदाणे, खोबरं वापरलेल्या भाज्या खावा। रताळे, बटाटा अशा प्रकारच्या भाज्या अगदी कमी प्रमाणात घ्या। डाळी आणि मोड आलेली कडधान्य आहारात रोज ठेवा। दोन्ही वेळेच्या जेवणामध्ये डाळ किंवा मोड आलेली कडधान्य घ्या। प्रोटीनचा खूप चांगला स्रोत हे डाळी आणि कडधान्य असतात, त्यामुळे शरीराची रोजची प्रोटीनची आवश्यकता यातून भरून निघते। सकाळीचा नाश्ता पौष्टिक असावा, त्यावेळी ड्रायफ्रूट, दूध, फळ, मोड आलेली कडधान्य किंवा एखादं छान फळ खा। फायबरयुक्त रॉ व्हेजिटेबल म्हणजे काकडी, टोमॅटो, गाजर, बीट हे दोन्ही जेवणात घ्या, त्यामुळे पोटही भरतं, पचन सुधारतं, वजन नियंत्रित राहणं आणि भरपूर विटॅमिन्स आणि मिनरल्स तुम्हाला मिळतात। दररोज आहारात ताक घ्या। ताक वजन कमी करतं, पोट कमी करतं, त्यामध्ये साखर किंवा गूळ वापरू नका। चव बदल म्हणून तुम्ही जिरेपूड घालू शकता किंवा ज्वारीची आंबील किंवा नाचणीची ताकामध्ये बनवलेली आंबील घेऊ शकता। ताक शरीरातील ऊर्जा निर्माण करण्यासाठी, अशक्तपणा कमी करण्यासाठी, जीवनसत्व मिळवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं। दररोज दिवसातून 2 वेळा डिटॉक्स वॉटर घ्या। शरीरातील फॅट, टॉक्झिन्स कमी करण्यासाठी डिटॉक्स खूप मदत करतं। शरीराचे मेटाबॉलिझम सुधारतं, पोटाचा घेर कमी करतं, गरोदरपणानंतर राहिलेला पोटावरील वात लवकर कमी करतं। मी स्वतः सलग 3 महिने घेऊन झालेला फरक अनुभवला आहे। हा सगळा आहार मी 20 दिवस घेतल्यानंतर मला कोणता अशक्तपणा जाणवतो आहे का, केस गळती किंवा त्वचा निस्तेज वाटते आहे का, हातपाय दुखणं जाणवतं का, दिनक्रमात कोणता आळस वाटतो आहे का, माझ्या शरीरामध्ये काही वाईट बदल झाले आहेत का? तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे नाही। या उलट मला अगदी पहिल्यापेक्षा स्थूलपणा कमी झालेला जाणवतो, अगदी हलकं वाटतं आहे। कामामध्ये असताना कुठलाही मला आळस जाणवत नाही। तर वजन कमी झाल्यामुळे उलट माझा कॉन्फिडन्सही वाढला आहे। तर वजन कमी करत असताना रोज रोज तेच पदार्थ खाऊन कंटाळा येत असेल तर काही चटपटीत, खमंग आणि वजन कमी करण्यासाठी उपयुक्त असणारे पदार्थांच्या रेसिपीज ही आपण या चॅनलवरती पाहू शकता। वजन कमी करत असताना आपल्याकडे सातत्य असणं गरजेचं आहे। वाढलेलं वजन हे 1-2 दिवसात नक्कीच वाढलेलं नसतं। तसा वजन वाढण्यासाठी काही वेळ गेलेला असतो, तसाच वेळ कमी करण्यासाठी देणं गरजेचं असतं। त्यामुळे लगेच प्रयत्न न सोडता नियमित आहार आणि व्यायाम करणंही गरजेचं असतं। वजन कमी करत असताना कोणताही अशक्तपणा किंवा शारीरिक झीज होता कामा नये। शरीरावर कोणताही दुष्परिणाम होऊ नये म्हणून योग्य आहारासोबतच आणि पुरेसा वेळ घेऊनच वजन कमी करणं गरजेचं असतं। कोणतेही क्रॅश डाएट केले तर त्याचे दीर्घकालीन परिणामही शरीरावरती होऊ शकतात। आता आपण पाहिलेला डाएट प्लॅन जर थायरॉइड, शुगर, बीपी किंवा इतर काही त्रास असणाऱ्या लोकांना करायचा असेल तर एकदा तुमच्या डॉक्टरांना भेटून नक्की चर्चा करा आणि परतच डाएट चालू करा। तसेच गरोदर किंवा स्तनपान देणाऱ्या महिलांसाठी किंवा मोठ्या आजारातून बाहेर आलेल्या व्यक्तींनी असा डाएट करू नये। बाळाचे स्तनपान बंद झाल्यानंतर आपण असा डाएट चालू करू शकता। आता आपण पाहिलेल्या आहाराव्यतिरिक्त जास्ती किंवा सतत काही खाण्याची सवय, अन्न शिल्लक राहिले म्हणून संपवण्याची सवय, बाळाने खाल्लं नाही म्हणून खाऊन टाकणं या सवयी पूर्ण बंद करा।
आहार वेळेवर आणि भरपूर पौष्टिक सर्व जीवनसत्वांनी संपूर्ण घ्या, म्हणजे वजन कमी होईल आणि कोणताही शारीरिक हानी होणार नाही. वजन कमी करण्यासाठी 3 ते 6 महिने व्यवस्थित आहार आणि नियमित व्यायाम ठेवा. साधारण एवढा वेळ वजन कमी करण्यासाठी द्यावाच लागतो. सगळा आहार व्यवस्थित घेऊन जर मधल्या वेळी भूक लागली तर ती भूक पाणी पिण्याचीही असू शकते. पाणी पिऊन भूक नाही राहिली तर विना साखरेचं दूध किंवा ताक प्या. नारळ पाणी घ्या, परंतु मलई नाही. सफरचंद, मोसंबी खा. कोणत्याही स्वरूपात जेवण किंवा नाश्ता खाऊ नका. दिवसभरात 4 ते 5 लिटर पाणी प्या आणि शक्य असेल तर ते पाणी कोमट स्वरूपाचं प्या. वजन कमी करायचे आहे म्हणून आहारात तेल, तूप, साखर, धान्य किंवा असे काही पदार्थ पूर्ण आणि अचानक घेणं बंद करू नका. योग्य प्रमाणात या सर्व घटकांची शरीराला आवश्यकता असतेच. असा आहार झालेले जास्ती बदल शरीराला अपाय करू शकतो. काही लोकांना भात खाणं खूप आवडतं, परंतु वजन कमी करत असताना नियमित आणि जास्ती प्रमाणात भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नका. भात खावाच वाटत असेल तर कधीतरी दुपारच्या जेवणात पोळी न खाता जास्ती भाज्या घालून केलेला पुलाव किंवा खिचडी खाऊ शकता, परंतु तो अगदी क्वचित आणि कमी प्रमाणात खा. 15 दिवस नियमित डाएट करून तुमचं वजन योग्य प्रमाणात कमी झाल्यानंतर एखाद्या दिवशी जर तुम्ही खूप प्रमाणात गोड तेलकट पदार्थ खाल्ले तर वजन नक्की वाढलेलं दिसतं. त्यामुळे डाएट चालू आहे तोपर्यंत आहारावर नियंत्रण ठेवा आणि परत वजन पूर्ण झाल्यानंतर कधीतरी योग्य प्रमाणात तुम्ही असेही पदार्थ खाऊ शकता. व्यायाम. आहारासोबतच तुम्ही व्यायामाला प्राधान्य दिलं तर नक्कीच फायदा होतो. शरीराला छान आकार येण्यासाठी व्यायाम महत्त्वाचा आहे. मला सकाळी व्यायामासाठी वेळ मिळत नाही, परंतु मी दुपारच्या वेळेत माझ्या 4 वर्षाच्या मुलासोबत खेळते, त्यामुळे साधारण पाऊण तासामध्ये माझी भरपूर हालचाल होते. लहान मुलं खूप खेळतात आणि त्यांच्यासारखं खेळले तर भरपूर हालचाल आणि व्यायाम होतो आणि मुलंही खुश होतात. तुम्हाला जर सकाळी चालणं शक्य असेल तर 40 मिनिट चालणं खूप उत्तम आहे. संध्याकाळच्या वेळी जेव्हा माझा मुलगा बाहेर खेळण्यासाठी जातो त्यावेळी म्हणजे चहा झाल्यानंतर मला थोडा वेळ मिळतो. त्यावेळी मी 15 सूर्यनमस्कार करते आणि घरातील सर्व नियमित कामे तर असतातच, त्यातूनही माझी भरपूर हालचाल आणि व्यायाम होतोच. अशा पद्धतीचा आहार आणि व्यायाम करून मी 20 दिवसात 3 किलो वजन कमी केलं आहे. तुम्ही ठरवा, सुरुवात करा आणि योग्य वजन कमी करून निरोगी राहा. आता पुढच्या आहार आणि दिनक्रमात मी आणखीन थोडा बदल केला आहे, त्याबद्दल व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण तोही व्हिडिओ पाहू शकता. सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या लहान मुलांच्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात, उन्हाळ्यात, पावसाळ्यात लहान मुलांची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतपणात बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, तसेच लहान मुलांच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांचे खेळ कसे असावे, याबद्दलही भरपूर सारे सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारा बेल बटन दाबायलाही विसरू नका. तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नवनवीन पॅरेंटला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या उपयुक्त माहितीचा फायदा होईल. तसेच या चॅनल संदर्भात आपल्या काही सूचना, कल्पना आणि प्रतिक्रिया असतील तर त्याही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. त्या आमच्यासाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील. थँक्यू.